Venus Lift, Government Authorized Lift Maintenance and Erection Contractor. Contact number Sharat Shirsat 8108709128 or 887999666012. Mumbai address shop number 6 Shri Sairam Apartment, Nandivli Talav Road, Kalyan East. Sindhudurga address Ganga Sindhu Society, Gala number 13, BKG Road, Kankavli. ऐतिहासिक सावंतवाडी शहरात आलेल्या पर्यटनाला भुरळ घालणाऱ्या मोती तलावात सध्या बाटल्यांचा खच दिसून येतोय. विशेष म्हणजे चक्क नगर परिषदेसमोरच एसटी बस स्टॉप लगत या बाटल्या दिसून येत आहेत. मात्र पालिका प्रशासनाचं त्याकडे दुर्लक्ष होत असल्यानं नागरिकांमधून तीव्र संताप व्यक्त होतोय. ऐतिहासिक मोती तलावाला सध्या काही प्रमाणात ग्रहण लागल्याचं दिसतंय. 2 महिन्यांपूर्वी मोती तलावातील गाळ काढल्यानंतर काही दिवसांपूर्वी तीनमुशी परिसरात तलावाच्या संरक्षक भिंतीचा काहीसा भाग ढासळलाय. त्यामुळे तलावाच्या झालेल्या दुरावस्थेकडे प्रशासनानं डोळेझाक केलेली असतानाच निदान पाण्यात वाहून येणारा तसंच टाकल्या गेलेल्या बाटल्या व अन्य प्लास्टिक कचरा दूर करण्याचं काम तरी प्रशासनानं करावं अशी मागणी नागरिकांमधून होते. ब्युरो न्यूज कोकणशाही. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.